कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता विष्णू कोळगेकर. कारवारात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. आज 19 फेब्रुवारी शिवजयंती. कारवारात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. कारवारच्या भागाभागात शिवप्रेमीन श्री छत्रपती शिवाजी महाराजाला पुतळ्याक पूजा करून शिवाजी, जिजाबाई, मावळे आणि इतर हिंदवी स्वराज्याचे मानकरी वेश धारण करून मिरवणूक काढून शिवजयंती साजरी केली. शिवप्रेमीन भगव्या रंगाचे कपडे परिधान केल्यान सगळं माहोल भगवामय दिसतालो. बऱ्याच शिवप्रेमीन आपापल्या वाठारात खास वाद्य पथकान तर काही जणांन स्वराज्याच्या यशकीर्तीचे पवाडे डीजेच्या तालार लावून अख्खो परिसर दणाणून सोडिलो. माजाळी भांडीशिट्टा हिंगा शिवजयंती कार्यक्रमाक खास आमंत्रित पावणे श्री मोहन नाईक, गोंय राज्याचे निवृत्त SP, तर पावणे म्हूण समाजसेवक, हिंदवी स्वराज्य संघटनेचे सदस्य श्री सम्राट भगत हे हजर आशिल्ले. सांजेर शिवप्रेमीन मिरवणूक काढली. शिवाजी महाराजांनी केन्ना जातीचं धुळीकरण केलं ना. शिवाजी महाराजांनी केन्ना धर्माचें धुळीकरण केलं ना. फक्त स्वराज्याची निष्ठा आणि स्वराज्या खातीर निस्वार्थीपणा कोण दितलो हेची विचार करून छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. महाराज, मी वडीलकीच्या नात्यानं तुम्हाला सांगतो, तुम्ही विशाल गडावर कूच करा आणि विशाल गडावर पोहोचल्यानंतर 3 तोफ्यांची सलामी द्या. तोपर्यंत बाजी हा देठ टाकणार नाही. पावनखिंड जनक बाजीप्रभू देशपांडे हे ब्राह्मण समाजाचे. जर छत्रपती शिवाजी महाराजाच्या वेशात, छत्रपती शिवाजी महाराजाच्या रूपात, छत्रपती शिवाजी महाराजाच्या अलंकारात तर मला मरण येत असेल, पण 1000 वेळा मी नाभिक समाजामध्ये जन्म घ्यायला तयार आहे. नाभिक समाजाचे हे आमचे जीवा काशीत होता. जीवा म्हणून वाचला शिवा. कोण होता जीवा? जीवा महाले जे दोरीवर जे काम करणारे आणि खेळ दाखवणारे डोंगरी समाजाचे. जोपर्यंत स्वराज्यात मुरार आहे तोपर्यंत स्वराज्याची कधीच हार होणार नाही. मुरारबाजी देशपांडे. आज प्रत्येक पंच, प्रत्येक सरपंच, प्रत्येक नगरसेवक, प्रत्येक नगराध्यक्ष, प्रत्येक मंत्री, प्रत्येक आमदार आपल्या फाटल्यान आपल्या पुत्राक, आपल्या चलयेक, आपल्या भावाक राजगती दितात. पण आधी लग्न कोंड्यानाचा मगच रायबाचा म्हणणारे तानाजी मलसोरे. जोपर्यंत तुम्ही बाहुलखानाचा वध करणार नाही तोपर्यंत तुम्ही स्वराज्याचं तोंड दाखवू नका. किंबहुना तुम्ही मला सुद्धा तोंड दाखवू नका. असे ठणठणून सांगतात कुर्तूची गुजर समाजाचे. वेदांत मराठे वीर गवडले सातची गाथा गायली. अशा प्रत्येक समाजाच्या लोकांनी, प्रत्येक जातीच्या लोकांनी स्वराज्याकडे निष्ठा केली. जर छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल आमकां काही गोष्टी शिकपा जाय तर एक आम्ही गोष्ट शिकपा जाय की आमकां जातीचो द्वेष जो आमच्या आंगान आसा, जातीचं धुळीकरण जे आमच्या आंगान आसा, ते कॅन्सर म्हणून घेऊन आमी वतात. ते कुशीन काढून आम्ही फक्त एकच वज्रमूठ तयार करपा जाय, ती म्हणजे हिंदुत्वाची. फक्त हिंदुत्वाची. त्याच्याशिवाय आणि कसलोच धर्म ना, तसलेच आणि कसल्याच तुगेली प्रजाशक्ती ना. फक्त हिंदुत्व हे आमचे. 395 वर्सां पयलीं ते हिंदवी स्वराज्याचो विचार व धर्मरक्षणा खातीर, मातृभूमीच्या रक्षणा खातीर परकी
संचार जाता तो नायनाट करपा खातीर चाललो. तर आयज जी आमकां शिकवण घेवपाची आसा की प्रत्येक समाजान, प्रत्येक जातीक, प्रत्येक धर्माच्या, प्रत्येक कुळांतल्या, प्रत्येक गोत्रांतल्या मनशाक घेवन वचून आमी हिंदवी स्वराज्याची बांदणी करपा जाय हिंदुत्वाच्या रूपान. शिवाजीचे आचार विचार प्रत्येक भुरग्यांनी घेवूंक जाय. फक्त शिवाजीची वेशभूषा केली म्हणून शिवाजी जायना. त्यांचे आचार विचार आपण आत्मसात करू जाय. तेन्ना शिवाजी घडटलो. प्रत्येक शत्रू म्हणल्यार शिवाजीचो शत्रू नाशिल्लो, पण अधर्म जो करतालो त्याची त्यांचो न्याय आशिल्लो. हेंगेले एफर्टान आमकां राम मंदिर मेळ्ळें. हेंगेले आमी मनापासून स्वागत करतात. तेंगेले संघर्षामुळे आमकां राम मंदिर पळोवंक मेळ्ळें. तेजे बद्दल आमी तेंगेले मनापासून सर तुमगेले स्वागत करतात. आनी तेमी RSSचे एकदम प्रचारक म्हणून हरकत ना. आमगेले माजाळी सुद्दां तेमी हिंगा शाखा चलयतात. तेंचे तेंगेले मनापासून धन्यवाद व्यक्त करतात. सांगचे म्हण सांगला शाखे भितर हांगा एक उत्सव आसा की ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शिवाजीला पट्टाभिषेक 1674 त्या जो जाल्लो ते आमी मुद्दाम आचरण करतात. कितें आचरण करतात? सगळे पॉयंट एक म्हळ्यार वचून आयलो थंयची जर पळयल्यार आमगे देवाले आमगे लोकांले इतली श्रद्धा न्ही. हिंदुस्थानाक कोणे कसले कितले हजार वर्सां जाल्यार बी तांणी कोणे आमकां काही करचें जायना. इतले म्हळ्यार कितें तांणी सांगलें आमी एक जावन उरका. जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. आमकां सन्मान करून घेतले. तशेंच आमी म्हणटात कोंकण मराठा. हो कोंकण मराठा नामकरण आमकां छत्रपती शिवाजी महाराजान दिला आनी कोणी दिल्लो ना. गेल्ल्या वर्साक ह्याच दिवसाक हांव शिवनेरी किल्ल्याचेर आशिल्लो. आमचे ऑफिसराचे गोवा आनी महाराष्ट्र तेंचे आमचे गेट टुगेदर आशिल्ले आनी एक दिवसा आमी एक पूर्ण दिवस शिवनेरी कोटीचेर केले. शिवनेरी किल्लो हो लागींच आसा. पुण्याच्यान 100 किलोमीटर जुन्नर तालुक्याचेर आसा. कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर. शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना. त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025. अस्तोडीच्या भगतवाडा जय गणेश मित्र मंडळातर्फे शिवजयंती साजरीकरण कोळगे तेजल पेट्रोल पंप ते हणकोण श्री सांतेरी देवस्थान पर्यंत मिरवणूक काढून यशस्वी मिरवणूक केली. सांजे 6:30 वाजताना गणेश पार्क भगतवाडा हिंगा श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्राचेर हिंदी सिनेमा पडद्याचे दाखोवची व्यवस्था केला. अस्तोटी बाजार हिंगा शिवप्रेमीन गणेश जयंती साजरी केली. वेशधारी श्री छत्रपती शिवाजी जिजाबाई आणि मावळे हेमका वाटेर सुहासिनीन पूजा करून आरती ओवाळी दृश्य नजरे पडताली. सदाशिवगडच्या शिवाजी बॉयसेमी शिवाजी जयंती साजरी केली. कारवार शहराच्या कोर्ट रस्त्याच्या शिवाजी चौकार 19 वर्षापासून चालत येयली शिवजयंती साजरी केली. असे कारवारच्या वेगवेगळ्या भागात शिवजयंती साजरी करून शिवप्रेम जागृत केलो दिसून येतालो.
कारवारच्या सदाशिवगड व्याप्तीत अमूल दुधाचे एकच डिस्ट्रीब्युटर अमूल पार्लर, साक्षी एंटरप्राइजेस, सदाशिवगड. अमूल दूध होलसेल किमतीत विक्रीचे हॉटेल, लग्न, मुंज, वाढदिवस अशा प्रत्येक समारंभात किंवा इतर कार्यक्रमात अमूल दूध, दही, बटर मिल्क, फुल क्रीम मिल्क, पनीर, अमूल दुधाचे चीज, ताक, दही, तूप, रसगुल्ला, गुलाबजाम, इलायची, मिल्कशेक, बदाम, केशर यासारखे अमूल कंपनीचे हर एक चीज मिळते आणि ऑर्डरी प्रमाणे आईस्क्रीम मिळचे ठिकाण अमूल पार्लर, साक्षी एंटरप्राइजेस, अपोजिट दुर्गा बँक, सदाशिवगड. अधिक माहितीसाठी 8277531311 या नंबराचे संपर्क साधतो. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगे गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्याने नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिवसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनावर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.